प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, व्यापताना येणारं अस्तित्व आणि मापताना येणारं प्रेम म्हणजे मातृत्व। मातृत्वाचं असंच बंध जपणारं आणि वेदनाविरहित प्रसूती क्रियासाठी ओळखले जाणारे पंढरपूर शहरातील नामांकित असे प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग आणि प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल मध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय। आपल्या परिवाराची आपल्या पॅनलची त्या ठिकाणी सभा झाली आणि त्या परिवारातल्या सभेमध्ये त्या ठिकाणी उत्तर दिल्यानंतर मग पुढच्या घरांना त्या ठिकाणी झाक निघल्यानंतर काही जणांनी सांगायला सुरुवात केली, निवडणूक कशाची आणि तुम्ही कशावरती बोलता। मग उपरीच्या सभेच्या अगोदर जे जे तुम्ही त्या ठिकाणी बोलत होता ते त्या ठिकाणी तुम्ही कोणत्या पद्धतीची भाषा वापरत होता, या तालुक्याला वैचारिक असेल त्या ठिकाणी सांस्कृतिक कसा वारसा, या मंचावर त्या ठिकाणी ज्येष्ठ नेते म्हणून आदरणीय साईनाथ भाऊ, तालुक्यातल्या अनेक नेत्यांबरोबर त्या ठिकाणी भाऊंनी खांद्याला खांदा लावून काम केला, वैचारिक विरोधक जरूर त्या ठिकाणी असला पाहिजे, मतमतांतर जरूर असलं पाहिजे, परंतु टीका टिप्पणी करताना खालच्या पातळीला बोलून चुकीची त्या ठिकाणी अफवा पसरवून जर या ठिकाणी जर विषारी प्रवृत्ती बंधून त्या ठिकाणी खोपवली तर काय देखील भविष्य त्या ठिकाणी आपल्याला माफ करणार नाही। मी उपरी बोलल्यावर कधी त्या ठिकाणी बराच काय बोलून गेला, परवा दिवशी काल मी या ठिकाणी तालुक्यात नव्हतो, कुठे गेलतो तुम्हाला सगळ्याला माहित आहे। गणेश दादा जसे त्या ठिकाणी पुण्यावरून या सभेच्या निमित्तानं आलं तसं मी डायरेक्ट हैदराबादवरून इथं आलो, कारण कारखाना विकणारा माणूस बरंच काय या 2 दिवसात बोलून गेला। ही सरकार शिरोमणीची निवडणूक त्या ठिकाणी विरोधक वेगळ्या पद्धतीने आपल्याकडे दिशाभूल अफवा पसरवण्यासाठी समोर आहे। ही निवडणूक त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं तुमच्यासाठी नाहीच, फक्त या आडून विधानसभेचं ज्या लोकांना ढवाळ लागलं त्यांच्यासाठी उपरीत मी सांगितलं, पण त्यानंतर घडी बोलला मी हात वरे केले, भाऊ हात वरे त्या ठिकाणी रक्तात असावे लागतात, तुला जे शिकता येत नसेल तर कधी जळगाव मध्ये येऊन त्या ठिकाणी हात वाले कसं करायचं शिकवतो, काय बोलला। मी त्या ठिकाणी सांगितलं येणाऱ्या विधानसभेला मी देखील गडी रिंगणात यायची वाट बघतोय, कवठळी पासून मंगुड्याच्या रानात तुला चारी मुंड्यात चित केलं नाही तर भारत मानाचं नाव करणार। मला म्हणला 22 गावाचाच नेता आहे, 22 गावातच बोलतो, त्या येड्याला मतदारसंघात कुठली गाव आहेत ते देखील माहिती। पत्रकार बंधूंना देखील या निमित्तानं विनंती आहे, त्याला कवठळीपासून सुरुवात आहे आणि पडळकरवाडीपर्यंत शेवट आहे एवढं सांगा, नाहीतर पलीकडे खेडपोशाला मला मतदान द्या म्हणून जाईल आणि तिकडं उमदीकडे जाऊन म्हणजे झालं, येडाच्या भरात कुणीकडे चालले आणि काय करतो हे त्याची त्याला सुद्धा त्या ठिकाणी कळलं नाही। पत्रकार परिषदेत सांगितलं आमच्या नादाला लागला तर तुम्हाला त्या ठिकाणी जेल मध्ये टाकू, तू कोर्ट आहे जेल मध्ये तू टाकायला तुला अधिकार आहे, एवढा तुला जेल मध्ये टाकायचा अधिकार होता आणि आम्हाला जेल मध्ये अंगावरती गुन्हे घ्यायची माझ्या कुटुंबाला सवय आहे, भारत सरकारने 15 गुणा 353 घेतला का घेतला, सर्वसामान्य जनतेसाठी ज्या माझ्या मायमावलीवरती एखाद्या चुकीच्या प्रशासनाने आणि पोलिसाने हात उभारल्यावर काठी मारल्यावर रस्त्यावरती उतरून लोकप्रतिनिधी कसा असतो त्या ठिकाणी दाखवून देऊन 353 गुणा अंगावर घेतला, त्या वाघाचा बचला आहे बेटाने। अरे तू जेल मध्ये होता त्यावेळी तुझ्यावरती त्या ठिकाणी मोका लावायची तयारी सुरू होती, जर भारतनाना आणि त्या ठिकाणी चेअरमन कल्याणराव काळेसाहेब साक्षीदार आहे गेले नसते तर तू किती वर्ष आत राहिला असता, तुला देखील त्या ठिकाणी
म्हणून बोलत असताना भांड ठेवून बोलगडे आणले दिवसापासून तुला सांगतोय. त्या ठिकाणी सांगितलं मला चारी मुंड्या चित करण्यासाठी दम लागतो. आता ह्याला कोणता दम लागतो? कुस्ती खेळलाय इथं मंचावरचे पण अनेक पैलवान म्हणजे याला जर दम दाखवायचा झाला तर रोपऱ्यात बोलवा नाहीतर शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात बोलवा. वाळू सध्या शासनाच्या नियमाप्रमाणे मिळत नाही. लाल मती आपण आणून तिथं टाकू. तुम्ही भावनेन पंच म्हणून उपस्थित राहाबर बापू उभा राहतील. त्याला दम तिथं सुद्धा त्या ठिकाणी लाल मातीत दाखवायची तयारी आहे. छातीवर बसणार नाही कारण गडेच्या अँजिओग्राफी तर प्लास्टिक आहे. तर त्याला पाचशे फोन दाखवतो. छातीवर बसल्यावर तिसरं काय करवायचं? अरे काय बोलतो तू? कशा पद्धतीनं त्या ठिकाणी तुझी गुरमीची भाषा? अरे आमच्या परिवाराची आमच्याशी चुकून चुकून तू चुकून त्या ठिकाणी तुझ्याकडे त्या सत्ता मिळाली. सत्तेचा वापर लोक सर्वसामान्य जनतेसाठी त्या ठिकाणी करायचा असतो. लोकांचं हित जोपासायचं असतं. किती 7 लाख टन गळीत केला म्हणतोय? 7 लाखात किती टन त्या ठिकाणी इथल्या शेतकरी सभासदांचा तो गळीत असलेला सांगायला पाहिजे. आम्ही विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये गावगाव भेटीच्या निमित्तानं सांगत होतो. त्यावेळी दिशाभूल आपोआप सुरून अशी त्या ठिकाणी भूमिका व्यक्त करत होते की त्या ठिकाणी बिल पेंडिंग होती. किती लोकांची होती? 800 लोकांची. परंतु अडथळे आणणारे सुद्धा आहेत. वरती जाऊन त्या ठिकाणी त्या एमएससी बँकेचा चुकीचा बसलेला प्रशासक माणूस त्याला हाताशी धरून संगणमत करून साकेलोट करून बिल मिळू द्यायची नाहीत, अडचणी आणायच्या. आणि दुसरीकडे मात्र गावोगाव जाऊन तुम्हाला सांगायचे की बिल देऊ देत नाहीत, बिल त्या ठिकाणी दिली जात नाही. आणि म्हणून तीच विठ्ठल सारखी परिस्थिती आणि भूमिका आज सरकार शिरोमणीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या समोर त्या ठिकाणी आहे. आणि मला सांगितलं, मला त्याच्यावरती त्या ठिकाणी बोलताना सांगितलं की बिलाचं त्या ठिकाणी बोला. विठ्ठल सरकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळी सांगोल आणि चांगला चालवला आहे म्हणून त्या दरम्यान सांगोल्याची त्या दरम्यान बिलं दिली. आज सरकार शिरोमणीच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही विठ्ठलची बिलं दिली पण सांगोल्यातला तुमच्या कोणताही तिथ्या तालुक्यात पै पाहुणा असेल तर विचारा. या सभेला यायच्या पूर्वी वाचू दाखवून असेल किंवा अनेक तिथल्या पै पाहुण्याला आणि मित्र परिवाराला विचारल्यानंतर डिसेंबर नंतर 1 रुपयाचंही बिल आम्हाला दिलं नाही म्हणून त्या ठिकाणी तिथला सभासद सांगतोय. येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये त्याची मुलाखत सहित पावती असेल त्या ठिकाणी आम्ही उघड करून या साखर कारखाने विकणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी उघड पाडो. आणि म्हणून बंधूनो हा चुकीचा माणूस आहे, हा मोठा फुगा आहे म्हणून मी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं. 5-6 कारखाने आम्ही चालवतोय म्हणून सांगितलं. नांदेडचा कारखाना बंधूनो ह्या वर्षभरात विकला. उस्मानाबादचा देखील त्याच तयारीत आहे परंतु मर्यादेपेक्षा कर्ज असल्यामुळं घ्यायला कोणी येई नाही. आणि म्हणून ही परिस्थिती आपल्या समोर आणणारा चुकीचा माणूस त्या ठिकाणी वेगवेगळी दिशाभूल आपोआप सरून ज्या ठिकाणी परिवार एकत्र झाल्यानंतर पलीकडे सरपुरीला गेल्यानंतर मी नानांचा कार्यकर्ता आहे म्हणून सांगायचं. आणि आदरणीय स्वर्गीय राजू बापू असतील किंवा वडीलधाऱ्या माणसांच्यावरती टीका करायची. गोशाकडे आल्यानंतर आदरणीय बापूच्या विचाराचा कार्यकर्ता आहे म्हणायचं आणि नानांच्यावरती टीका करायची. हयात असणाऱ्या माणसावरती बोला, आपल्याला संस्कार संस्कृती आहे. परंतु त्या ठिकाणी हयात नसणाऱ्या माणसांच्या वरती देखील बोलून तुमच्यावरती तुझ्यावरती कशा पद्धतीचे संस्कार झाले हे दाखवून देण्याचं काम त्या ठिकाणी संपूर्ण तालुक्याला तिथं सुरू आहे. म्हणून बंधूनो अशी माणसं उद्याच्या 16 तारखेला मतदान करताना लक्षपूर्वक खड्यासाठी चुकीची माणसं त्या ठिकाणी बाजूला सारा ही विनंती करायला मी या ठिकाणी आलोय. मला सांगितलं जिल्हा परिषदला नाकारलंय, विधानसभेला नाकारलंय, कारखान्याला नाकारलंय, पक्षांना सुद्धा नाकारलंय त्या ठिकाणी काय होईल. मग तू पक्षात आला होता त्यावेळेस दुसऱ्या दिवशी माझा पक्ष त्या ठिकाणी प्रवेश नाईलाजानं झाला कशासाठी बोलला? लगेच 2 दिवसात जाऊन या राज्याच्या उपमुख्यमंत्र्याच्या त्या ठिकाणी बंद खोलीत पाया पडून माझा त्या ठिकाणी पक्ष प्रवेश चुकीनं झालाय.
म्हणून अर्धा तास पाया पडत होता फडणवीस साहेबांच्या. हे त्या ठिकाणी जर खुलासा मी करायला लागलो तर बेट्या जिथं राहशील तिथं नीट गुणानं राहा, चुकीच्या दिशेनं तू जाऊ नको, तुला ते शेपणार नाही. आणि कोर्टाचं कचेरीचं जेलचं तू तू तर त्या ठिकाणी बोलूच नको. अनेक जणांनी या ठिकाणी खोट गुन्हे घालून चुकीच्या दिशाभूल आपोआप पसरवून त्या ठिकाणी लोंबकळून बघितलंय. तू लोंबकळायच्या नादाला लागू नको, तुला ते झेपणार नाही. आणि जर त्या ठिकाणी त्या वेगळ्या तुझ्याच भाषेत उत्तर द्यायचं झालं तर तुला घरातून सुद्धा बाहेर त्या ठिकाणी पडता येणार नाही. कारण वाळूचे त्या ठिकाणी टेंडरच्या नावाखाली अनेक लोकांची फसवणूक लुबडूक त्या ठिकाणी लुबाडणारा तुंगडी आज त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या दारामध्ये येऊन जर वेगळी दिशा बोलून आपोआप पसरवणार असेल तर त्या ठिकाणी आम्हाला देखील त्याच भाषेत बोलावं लागेल. कारण संस्कार संस्कृती तू जर त्या ठिकाणी लाचारपणे सोडली असेल तर आम्ही आणखी संस्कार त्या ठिकाणी आम्ही आमच्या आईवडिलांनी आमच्या वडीलधाऱ्यांनी आम्हाला शिकवण दिली आहे. परंतु तू त्या शिकवणीचा जर तुला विसर पडला असेल तर नक्कीच त्या ठिकाणी आम्हाला वेगळ्या पद्धतीनं तुला देखील त्याची आठवण करून द्यावी लागेल. आणि म्हणून बंधूंनो मी पक्षाच्या बद्दल त्या ठिकाणी बोलताना सांगितलं की पक्ष मी त्या ठिकाणी हातवारे करून हैदराबादला गेलो. मी माझ्या दोन तालुक्यातल्या माझ्या वडिलांच्या बरोबर काम करणाऱ्या वडीलधाऱ्याला तर त्या ठिकाणी विचारून गेलोय. पण मी जात असताना तुझ्यासारखं झाकून एकाला वाकून दुसऱ्याला दाखवून कधीच गेलो जे असेल ते छातीठोकपणे गेलोय. या दोन तालुक्यानं आणि राज्यानं देखील त्या ठिकाणी बघितलंय. आणि म्हणून माझ्या जाण्याचं माझ्या ह्याच्या त्या ठिकाणी तू ते काळजी करू नको. मी मैदानात यायची वाट बघतोय. तू त्या ठिकाणी ये, तिथनं तेवढा पळ काढू नको. त्या निमित्तानं अजून एकदा मी म्हणून अधिक वेळ तुमचा घेत नाही. मला इथल्या वडीलधारी शेतकरी सभासदांना आवाहन आणि विनंती करायची आहे. या भागात येऊन सांगतील युवराजदादा तेजवती नायक गणेश दादा असे म्हणले, तिकडे जाऊन सांगतील भगीरथदादा दोन दिवस नव्हते. म्हणून हैदराबादला केसीआर साहेब बोलतो ते अजून एक दिवस थांब. पण साहेब म्हणलं मला खूप महत्वाचं काम आहे, मला जावं लागेल साहेब. म्हणून मला आपल्या इथल्या वडीलधारी शेतकरी सभासदांना आवाहन आणि विनंती करायची आहे की आपापल्यातल्या चुकामुळे विठ्ठल कारखान्याला आपली झालेली चूक आम्ही त्या ठिकाणी अनेक तरुणांनी असतील किंवा वडीलधाऱ्यांनी सांगण्यावरून त्या ठिकाणी दुरुस्त करून येणाऱ्या 16 तारखेला आपल्या या सहकार शिरोमणी वसंतदादा काळे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये डोळसपणे गप्पशी चिन्हावर खुलीचा शिक्का मारून या परिवाराच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं ही विनंती या भागातल्या सर्व शेतकरी सभासदांना करतो. आणि आपल्या उपस्थिती बद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करून मी माझं मनोगत थांबतो. धन्यवाद. जय हिंद. जय महाराज. गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार आणि शस्त्रक्रिया, टाका व बिन टाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या आणि उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा, तसेच प्रत्येक महिलांच्या आजारांवर नर्सेस मार्फत विशेष लक्ष, फक्त आणि फक्त प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल मध्येच. आमचा पत्ता KBP कॉलेज चौक, जुना अकलूज, बायपास रोड, पंढरपूर. संपर्क 99 65 93 55 66.